मी छा अगं हो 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 हो. किती खोकशील अगं. अगं रिलॅक्स. आता एवढं खोकला माझ्या खोकायची. हातात आहे का? अगं पण एवढा खोकायची काही गरज आहे का पण? अरे गरज म्हणजे मिरे एक मिनिट. खोकायची गरज आहे का म्हणजे काय? खोकला येतोय तर आय कॅनॉट नॉट खोकोफाय और शिंकोफाय ना, असं आहेच ना. पण म्हणजे असं एक थोडस कंट्रोल करू शकतो ना माणूस, म्हणजे ह्याला काय आहे? खोकतच सुटतेस म्हणजे हॅलो करायचं आणि मग एक 5 मिनिटं खोकला ऐकायचा का तुझा? तर माझं असं त्याच्यावरती जस्टिफिकेशन आहे. मी दुष्ट नाहीये. मी नक्की डॉक्टर का? नाहीये किंवा तूही डॉक्टर नाहीयेस हे झालंच. पण तरी माझं असं नम्र मत आहे. हे सगळं सायकोसोमॅटिक असू शकतं.